जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो, हाय स्टुडंट, हाऊ आर यू? वेलकम टू माय चॅनल. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण अकाउंटिंगच्या ज्या काही बेसिक सिस्टीम आहेत यावरती आपण डिस्कस केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये कॅश बेसिस असेल, त्यानंतर ॲक्रुअल बेसिस असेल आणि हायब्रिड बेसिस असेल. या तिन्ही बेसिसवरती आपण सविस्तर डिस्कस केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वालिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन का करतो, कशासाठी करतो यावर आपण डिस्कस करणार आहोत. पण त्याही आधी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सो लेट्स स्टार्ट. बघा, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शन टू बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी हा चॅप्टर ज्यावेळेला आपण स्टार्ट केला तेव्हापासून आपण बुक कीपिंगचा जो काही पार्ट आहे तो कम्प्लीट केलेला आहे. अकाउंटन्सी म्हणजे काय तो देखील पार्ट कम्प्लीट केलेला आहे. थोडक्यात अकाउंटिंग आपण का करतो, कशासाठी करतो हे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण बघणार आहोत. त्याच्याही अगोदर अकाउंटिंग म्हणजे काय हे थोडक्यात आपण बघितलेलं आहे. तर अकाउंटिंग म्हणजे काय, तर अकाउंटिंग मीन्स अ न्यूमेरिकली क्वालिटेटिव्ह प्रेझेंटेशन ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन ऑफ फायनान्शियल नेचर. जी काय सैद्धांतिक बाजू आहे, जी काय गणितीय आकडेवारी आहे, या आकडेवारीचं सादरीकरण करणं म्हणजेच काय तर अकाउंटिंग होय. म्हणजे जे काम आपण बुककीपिंग मध्ये करत असतो हे बुककीपिंग मध्ये होणारं रेकॉर्ड पुढे नेण्याचं काम, नेक्स्ट स्टेजला नेण्याचं काम कोण करत असतं तर अकाउंटिंग करत असतं. मग या अकाउंटिंग मध्ये ज्या वेळेला आपण इन्फॉर्मेशन म्हणजे जी काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन असतील, जे काही फायनान्शियल इन्फॉर्मेशन आहे ही प्रोव्हाइड आपण का करतो, कशी करतो, कशासाठी करतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यालाच आपण क्वालिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन असं म्हणणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी फॅक्टर्स सांगितलेले की जी काय अकाउंटिंग इन्फॉर्मेशन आहे या 4 फॅक्टर्स वरती डिपेंड असणं खूप गरजेचं आहे. त्यातील पहिला फॅक्टर काय आहे तर रिलायबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन. अकाउंटिंगची सिस्टीम बघत असताना किंवा अकाउंटिंग आपण करत असताना जी काय फायनान्शियल इन्फॉर्मेशन आपण प्रोव्हाइड करत असतो, पुढे नेत असतो, म्हणजे बुककीपिंगचंच काम पुढे नेण्याचं आपण ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला अकाउंटिंगला प्रोव्हाइड होणारी जी काही इन्फॉर्मेशन आहे ही इन्फॉर्मेशन तुमची कशा पद्धतीने असायला पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे ती इन्फॉर्मेशन तुमची रिलायबल असणं खूप गरजेचं आहे. रिलायबल म्हणजे काय तर विश्वसनीयता त्या इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल एखादी असेट आपण खरेदी केली, फॉर एक्झाम्पल एखादा फ्रीज आपण खरेदी केला, तर फ्रीज ज्या कंपनीकडून आपण खरेदी केलेला असतो, खरेदी करत असताना जे काही बिल त्या कंपनीकडून तुम्हाला येत असतं, म्हणजे जे काही ऑथेंटिक डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजेच एखादी असेट तुम्ही खरेदी केली आहे ती विश्वसनीय इन्फॉर्मेशन आपण त्याच्यामध्ये रेकॉर्ड करतोय याचा पुरावा तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहोत की जी इन्फॉर्मेशन आहे अकाउंटिंगला आपण देत असतो, अकाउंटिंग मध्ये ती इन्फॉर्मेशन रेकॉर्ड करत असताना ती रिलायबल असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये समर्पकता असणं गरजेचं आहे. ती असणारी इन्फॉर्मेशन असेल, कोणतेही ट्रान्झॅक्शन असो, परचेसिंगचे असो, सेलिंगचे असो, तुमच्याकडं एक सोर्स डॉक्युमेंट असणं खूप गरजेचं आहे. त्याला आपण ऑथेंटिक डॉक्युमेंट असं म्हणणार. म्हणजे कागदपत्री जे काही रेकॉर्ड आहे हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण बघितलं की फ्रीज खरेदी केल्यानंतर ज्या कंपनीचं फ्रीज तुम्ही खरेदी केलेला आहे त्या कंपनीकडून तुम्हाला बिल दिलं जातं. हे बिल तुमच्या असेटचं काय असणार आहे, तुमच्या ट्रान्झॅक्शनचं काय असणार आहे तर ऑथेंटिक बिल म्हणजे ऑथेंटिक डॉक्युमेंट तुमचं ते असणार आहे. म्हणजे बिझनेसची रिलेटेड ती काही ट्रान्झॅक्शन घडले याच्यावरती आपण काय करतो विश्वास ठेवतो. त्यामुळे अकाउंटिंग करत असताना जी काही इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करता ही इन्फॉर्मेशन सर्वात महत्वाचं म्हणजे रिलायबल असणं गरजेचं आहे, विश्वसनीय असणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट फॅक्टर सांगायचं झालं तर रिलेव्हन्स ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन. अकाउंटिंग करत असताना प्रोव्हाइड होणारी इन्फॉर्मेशन रिलायबल तर असायलाच पाहिजे, त्याच दृष्टीनं रिलेव्हन्स असणं खूप गरजेचं आहे, रिलेव्हंट असणं खूप गरजेचं आहे. आता रिलेव्हंट म्हणजे काय तर विश्वसनीय माहिती बरोबर ती बिझनेसशी रिलेटेड असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अवास्तव असं कोणत्याही प्रकारचं रेकॉर्ड असता कामा नये. फॉर एक्झाम्पल सुटेबल इन नेचर म्हणजे बिझनेसशी रिलेटेडच ट्रान्झॅक्शन तुमची असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर विश्वसनीय म्हणजेच रिलायबिलिटी मध्ये आपण बघितलं की प्रोव्हाइड होणारी इन्फॉर्मेशन ही काय असली पाहिजे, ट्रू असली पाहिजे, फॅक्ट असली पाहिजे. म्हणजे तुम्ही ट्रान्झॅक्शन करत असताना ती ट्रान्झॅक्शन खरोखर बिझनेसशी रिलेटेडच घडलेली आहे
हे रिलेव्हंट मध्ये तुम्हाला दाखवणं खूप गरजेचं असतं, तर त्या इन्फॉर्मेशनचं रेकॉर्ड पुढे जाऊन अकाउंटिंग मध्ये होत असतं. म्हणजेच रिलेव्हंट याचा अर्थ काय, तर होणारी जी काय ट्रान्झॅक्शन आहे ही बिझनेसशी रिलेटेड तुमची असणं गरजेचं आहे. अवास्तव कोणतंही इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये रेकॉर्ड होता कामा नये. त्यानंतर तिसरा फॅक्टर सांगायचा झाला तर अंडरस्टँडेबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन. फर्स्ट फॅक्टर मध्ये बघितलं की अकाउंटिंग करत असताना जे काही इन्फॉर्मेशन आपण प्रोव्हाइड करत असतो, तर इन्फॉर्मेशन ही प्रोव्हाइड करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट पहिली म्हणजे ती इन्फॉर्मेशन रिलायबल असली पाहिजे, रिलेव्हंट असली पाहिजे. आणि थर्ड स्टेजला ती इन्फॉर्मेशन अंडरस्टँडेबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन, ज्या इन्फॉर्मेशनचं किंवा ज्या ट्रान्झॅक्शनचं तुम्ही रेकॉर्ड अकाउंटिंग मध्ये करत असता तर ती इतरांना अंडरस्टूड झाली पाहिजे, इतरांना समजली पाहिजे की परचेसिंगचं रेकॉर्ड तुम्ही अकाउंटिंग मध्ये केलेलं आहे, सेल्सचं रेकॉर्डिंग तुम्ही अकाउंटिंग मध्ये केलेलं आहे, कॅश बेसिसवर ट्रान्झॅक्शन घडलेली आहे किंवा क्रेडिट बेसिसवर ट्रान्झॅक्शन घडलेली आहे, किंवा फर्म प्रॉफिट मध्ये आहे की लॉस मध्ये आहे, किंवा फर्मकडे असेट किती आहेत, लायबिलिटी किती आहेत, हे तुमचं अकाउंटिंग मध्ये ज्या वेळेला रिलायबल पद्धतीनं तुम्ही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करता, रिलेव्हंट इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करता आणि इतरांना ती कशी अंडरस्टूड होते, इतरांना कशी समजून घेता येते, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. मग बिझनेसशी रिलेटेड ट्रान्झॅक्शन रिलेव्हंटचा अर्थ काय, तर बिझनेसशी सुटेबल तुमची ट्रान्झॅक्शन असणं गरजेचं आहे. अवास्तव कोणतीही ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये नोंदणी करून उपयोग नाही. त्यामुळे इतर म्हणजे बिझनेसशी रिलेटेड जे काही इतर फॅक्टर आहेत त्यांना ती माहिती काय व्हायला पाहिजे, उपयोगी पडली पाहिजे, समजून घेता आली पाहिजे की खरेदीचं ट्रान्झॅक्शन आहे किंवा खरेदीचा रेकॉर्ड केलेला आहे, सेल्सचं रेकॉर्ड केलेलं आहे, कॅश बेसिसवर रेकॉर्ड केलेलं आहे, क्रेडिट बेसिसवर रेकॉर्ड केलेलं आहे. मग बिझनेसशी रिलेटेड जेवढे काही फॅक्टर्स असतील, फॉर एक्झाम्पल ऑनर असेल, व्यवसाय मालक असेल, इन्व्हेस्टर असेल, गुंतवणूकदार असेल त्या फर्मचा, सप्लायर असेल, पुरवठादार असेल, इव्हन जो काही सीए आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, याला देखील जी काही प्रोव्हाइड तुम्ही इन्फॉर्मेशन केलेली आहे ही इन्फॉर्मेशन समजून घेता आली पाहिजे की रेकॉर्ड या व्यवसायाने कशा पद्धतीनं केलेलं आहे. त्याच्यासाठी पहिले जे काही फॅक्टर आहेत हे पहिल्यांदा त्यांनी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अकाउंटिंग करत असताना जी इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करता, ही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असताना संबंधित बिझनेसशी रिलेटेड ती इन्फॉर्मेशन महत्वाची म्हणजे रिलेव्हंट असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर रिलायबल असणं गरजेचं आहे, विश्वसनीयता त्याच्यामध्ये असली तरच ती इन्फॉर्मेशन इतर फॅक्टरना, जे इतर घटकांना व्यवसायाशी रिलेटेड जे आहेत त्यांना समजून घेता येणं शक्य होतं. त्यानंतर लास्ट फॅक्टर आहे तो म्हणजे कंपॅरेबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन. सर्वात महत्वाची गोष्ट रिलायबल तुमची इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे, रिलेव्हंट त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि इतरांना ती इन्फॉर्मेशन समजून घेता येणं गरजेचं आहे की अकाउंटिंग करत असताना, रेकॉर्ड करत असताना किती रकमेचं रेकॉर्ड आहे, कशा पद्धतीनं ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये घडलेली आहे हे समजून घेतल्यानंतरच त्याची इतर गोष्टींशी तुलना करता येणं शक्य होतं. मग कंपॅरेबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन कशा पद्धतीनं आपण तुलना करतो बघा. तर कुठलीही फर्म असो किंवा बिझनेस असो ही प्रिव्हियस इयरच्या बेसिसवर करंट इयरचा जो काही प्रॉफिट आहे, लॉस आहे किंवा जी काही बॅलन्स शीट आहे ही मेंटेन करण्याचा थोडाफार प्रयत्न आपण करत असतो. त्याच पद्धतीनं जो काही सेल्फ परफॉर्मन्स आहे तो देखील आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो. जसं आपण अकाउंटिंग मध्ये म्हणतो की प्रिव्हियस इयरच्या बेसिसवर करंट इयरचा जो काही प्रॉफिट आहे, लॉस आहे तो थोडाफार डिपेंड असत असतो. म्हणजे सेल्फ परफॉर्मन्स बघत असताना आपण पास्ट मध्ये कशा पद्धतीनं रेकॉर्ड केलेलं आहे, प्रेझेंट मध्ये आपण कशा पद्धतीनं रेकॉर्ड करत आहोत आणि फ्युचर मध्ये त्याचा काय इफेक्ट होणार आहे, परिणाम होणार आहे किंवा फ्युचर मध्ये आपण कशा पद्धतीनं आर्थिक उलाढाली करू शकतो याचा अंदाज कशावरून येत असतो. तर कंपॅरेबिलिटी ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला त्याचा अंदाज घेता येत असतो. अदर फॅक्टरचा जर विचार केला तर अदर कंपनीशी रिलेटेड प्रोग्रेसिव्हच्या बाबतीत असेल, परफॉर्मन्सच्या बाबतीत असेल तर अदर फॅक्टर म्हणजे इतर कंपन्यांशी तुलना देखील याच्यावरून तुम्हाला करता येऊ शकते. आणि हे कधी शक्य आहे, जर ती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असताना त्याच्यामध्ये रिलायबिलिटी असते, रिलेव्हंट ती इन्फॉर्मेशन असते, अंडरस्टूड ती इन्फॉर्मेशन असते आणि मगच तुम्ही त्या इन्फॉर्मेशनची अदर कंपनीशी ज्यावेळेला तुलना करता त्यावेळेला कंपॅरेबिलिटी ऑफ अकाउंटिंग करत असताना ही इन्फॉर्मेशन तुमची उपयोगी पडत असते. आणि हे कधी शक्य आहे,
तेच आपण आता बघितलं की अकाउंटिंग करत असताना जी काही फायनान्शियल डाटा आहे, जो काही बिझनेस रिलेटेड ट्रान्झॅक्शन आहे, जी काही फायनान्शियल इन्फॉर्मेशन आहे, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन असेल, क्रेडिट ट्रान्झॅक्शन असेल, कॅश बेसिसवर ट्रान्झॅक्शन असेल, ॲक्रुअल बेसिसवर जे काही ट्रान्झॅक्शन आहे, ही सर्व फायनान्शियल डाटा असेल, इन्फॉर्मेशन असेल, ही मेन म्हणजे रिलेव्हंट असली पाहिजे, रिलायबल असली पाहिजे, अंडरस्टँडेबिलिटी त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि लास्ट म्हणजे त्या इन्फॉर्मेशन मध्ये कम्पॅरेबिलिटी होता आली पाहिजे किंवा करता येणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये सेल्फ परफॉर्मन्स साठी असो किंवा अदर कंपनीशी तुलना करणं असेल, परफॉर्मन्स करणं असेल, प्रोग्रेस शी रिलेटेड काही गोष्टी असतील, याच्यासाठी ही इन्फॉर्मेशन अतिशय महत्वाची आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकाउंटिंग करत असताना जी काही फायनान्शियल डाटा आहे, जी काही बिझनेसशी रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे, ही प्रोव्हाइड करत असताना या 4 फॅक्टरच्या आधारावर ती इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करणं खूप गरजेचं आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहोत तर क्वालिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अकाउंटिंग इन्फॉर्मेशन. न्यूमॅरिकली जी काही क्वालिटेटिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स आहे, बिझनेसशी रिलेटेड ट्रान्झॅक्शन आहेत, याचंच गणितीय आकडेवारी पद्धतीनं जे काही सादरीकरण आहे, तेव्हाच ते सक्सेसफुली होत असतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. टेक केअर. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.